देवावर खूप श्रद्धा आहे तुझी, अजूनही? हो. तुला खूप राग येत असेल ना माझा? नाही, तुला पहिल्यांदा कळलं तेव्हा आलाच असेल ना? तुझ्यावर चिडून काय करू, माझच नाणं कुठं ठरलंय. तुला एक प्रश्न विचारू संजय? माझ्यापेक्षा जास्त शिकून जास्त अनुभव घेऊन आयुष्यात तू काय कमावलंस? म्हणजे हे म्हणजे मन ताब्यात नाहीच ना ठेवू शकलीस तू? दोष नाही देते मी तुला, पण मग खरंच काय उपयोग या शिक्षणाचा, या कर्तृत्वाचा? असं कसं? माझ्यासमोर चॉईस निर्माण झाला, माझ्यात हवा तो निर्णय घेण्याचा कॉन्फिडन्स आला. पण त्यातून सुख, समाधान, आनंद मिळणं अपेक्षित असतं ना? ते नाहीच मिळालं तुला, मिळायला हवं होतं ना? हे बघ, मला मला माहिती आहे तुला हे कधीच कळणार नाही, पटणारही नाही, पण खरंच दिस वॉज नॉट प्लॅन्ड. अनिरुद्ध आणि मी आम्ही नॅचरली एकमेकांकडे ओढले गेलो. पण तेव्हा तर तुला माहिती होतं त्यांचं लग्न झालं आहे, 3 मुलं आहेत, तू जग पाहिलंयस, पुरुषांची मानसिकता माहिती आहे तुला. तरी तू तुझं आयुष्य इतकं कसं पणाला लावलंस? कारण अनिरुद्ध सांगत राहिला की तो त्याच्या मॅरिड लाईफमध्ये समाधानी नाही आहे. मी शेखर बरोबर आनंदात नव्हते. हे बघ, मी जे केलं ते समाजाच्या दृष्टीने चुकीचं असेल, पण मला अजूनही असं वाटत नाही की माझं काही चुकलंय. अनिरुद्धच्या आयुष्यात कधीतरी कोणीतरी दुसरी आलीच असती, पण तो तुझ्या बरोबर सुखात नव्हता. अरुंधती, ती एक वेळ होती, त्यावेळी आमच्या दोघांच्या आयुष्यात काहीतरी पोकळी होती जी आम्ही भरून काढली. आणि आता त्यावेळी तुम्ही एकमेकांना साथ दिलीत म्हणून आता हे नातं खेचताय, असं तर नाही ना होते? नाही, मी विचार काय फक्त. नाही, माझं अजूनही अनिरुद्धवर तेवढंच प्रेम आहे. तुला काय वाटतं? आय मीन, अनिरुद्धला तू एवढी वर्ष ओळखतेस म्हणून विचारते, तू करेल माझ्याशी लग्न? हा प्रश्न का पडला तुला? कारण तो सतत तुझ्यासोबत राहण्याची कारण शोधत असतो. हल्ली छोट्या छोट्या गोष्टींवरनं चिडकवतो. पूर्वीचा अनिरुद्ध नाही राहिलेला. तू राहिलीस का पूर्वीसारखी? विचार कर, तू यांच्यावर अवलंबून राहायला लागलीस त्यांना. इतकी हुशार, कर्तबगार, स्वतंत्र स्त्री, आता यांच्याशिवाय जगणं मुश्किल झालंय तू. तुझी अरुंधती झाली आहे. जी अरुंधती अनिरुद्धला कधीच आवडली नव्हती, ती झाली असतो. मी सुटले या सगळ्यातून, मोकळी झाले, खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाले. हे लग्न करतील तुझ्याशी, तुला असं वाऱ्यावर नाही सोडणार, पण माझ्याकडे पण पूर्णपणे पाठ नाही ठेवून. आयुष्यात आपण काय गमावलंय हे मागे वळून बघायची इच्छा मध्ये मध्ये होईल त्यांना, त्याची तयारी ठेव. म्हणजे तुम्ही कधीच वेगळे होणार नाही? नवरा बायको म्हणून म्हणून, आई वडील म्हणून नाही होऊ शकणार. आता पण आम्ही ईशाच्या इच्छेखातर एकत्र राहतोय, बाकी काही उरलेलं नाही आमच्या. संपलंय सगळं कधीच? नक्की ना? संजना, तुझं यांच्याशी लग्न होईल, नक्की होईल, ते मी बघेन. पण पुढे काय होईल त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही.
थँक यू अरुंधती. माझा तुझ्यावर विश्वास आहे. झोप आता. गुड नाईट. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. मॉर्निंग. किती शांत आहे रे इथे. जागच नाही आली मला. संजना केव्हा निघतेस? अरे हो निघते ना, आत्ताच उठले. काल तर म्हणाली होतीस ना सकाळी लवकर निघणार म्हणून, मग जा ना. तुम्ही काय माझ्या जाण्याकडे डोळे लावून बसला? हो निघणार आहे, पण माणूस म्हणून किमान तुम्ही माझ्याशी बरे वागू शकता. यापेक्षाही ती अरुंधती सुद्धा छान वागते आहे माझ्याशी, तुमच्यापेक्षाही छान. जाणार आहे. अरुंधतीच काल म्हणाली की सकाळी काहीतरी खाऊन जा म्हणून आरामात होत. आईच्या सगळ्या चहा. कॉफी नाही मिळणार आमच्याकडे, फक्त चहा मिळेल. हवा तर घे, नाहीतर न घेता गेलीस ना तरी चालेल. ठीक आहे, जाते मी. आई तिला चहा तरी पिऊ द्यायचा. संजना चहा तरी घेऊन जा. नाही नको. तू काल जे म्हणालीस ना ते बरोबर होत. मी एवढा अपमान करून घ्यायला इथे यायलाच नको होत. काय झालं सांगू का? अनफॉर्च्युनेटली मीही या सगळ्यात तुमच्या इतकीच गुंतले आहे. नकळत तुम्हाला माझी फॅमिली समजायला लागली. त्यात अनिरुद्ध अचानक न सांगता निघून आला इथे, म्हणून इथे आले. राहवलं नाही म्हणून खूप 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 प्रश्न पडले होते म्हणून इथे आले. मला काही कुणाला त्रास द्यायचा नव्हता, पण माझ्या प्रेझेन्समुळे तुम्हाला फक्त त्रासच होतो, त्याला मी काय करू? मला माहित होत माझं येणं तुम्हाला आवडणार नाही, पण इतकं तुकड्यासारखं वागाल असंही वाटलं नव्हतं. संजना तू आत्ताच उठलीस, आवरून काहीतरी खाऊन जा. नाही नको. तोमण्याने, घाणेरड्या एक्सप्रेशन्सने खूप छान सुरुवात झाली आहे माझ्या दिवसाची. पोटही भरले. मी अशीच्या अशीच जाणार. बाय द वे, गुड लक. अभिचा साखरपुडा छान होत. अनिरुद्धची वाट बघितली. गाडी पर्यंत येशील ड्रॉप करायला मला? आत्ताच निघाली का? हो, मी गावात गेलो होतो जॉगिंग करत. तिथे लोक म्हणत होते की हायवे बंद केलाय.
कुठेतरी दरड कोसळलीय का टँकर उलटलाय, एकदा चेक करा, नाहीतर अडकायला होईल, जाण्यात काही पॉइंट नाही. अरुंधती आई, मी अनिरुद्धला सांगणार आहे, आजूबाजूला कुठे हॉटेल असेल ते बघ, त्या संजनाची व्यवस्था तिथे कर म्हणावं. मला ती बाई इथे राहिलेली नकोय. आई, तुम्ही तिला किती वेळा घराबाहेर काढणार आहात? म्हणजे काय तिला इथे राहू द्यायचं का अरुंधती? चांगुलपणाचा अतिरेक सुद्धा वाईटच असतो. आणि आपण आपले असतो ना तर ठीक होतं का? उद्या अनक आंटीचे आई वडील येतील तर त्यांना काय चित्र दिसेल? तुम्ही दोघे सुखाने नांदताय हे बघ, त्यांना असं वाटेल काय हे कुटुंब आहे, इथे आपली मुलगी द्यायलाच नको. ते सोड, अगं आजूबाजूला चर्चा व्हायला लागेल, लोक कुजबुजायला लागतील. 10-15 दिवसांसाठी आलोय आपण, त्यात मनस्ताप नकोय मला. ठीक आहे, तुम्ही सांगा यांना. आणि हो, तिला तू चहा वगैरे नेऊन द्यायचा नाही, तिला हवा असेल तर ते स्वतः करून घेईल. आई अहो, ती एकाच दिवसासाठी आली होती, स्वयंपाकघरात कुठे काय ठेवलंय तिला कसं कळणार? म्हणून मी आपल्या दिला करून. न कळायला काय झालं ग? स्वयंपाकघरासारखं स्वयंपाकघर आहे. आणि हे बघ, तू तिचे जास्त लाड करू नको, सांगून ठेवते. ठीक. अरुंधती, हवं आहे का? नाही, नको, नंतर येते. कशाल, थांब, बोल ना. हे बघ, या घरात मी कुठेही असू शकते, मला चुकवून तू कुठेही जाऊ शकत नाही, तेव्हा बोल काय बोलायचंय. अरुंधती, मला कॉफी मिळेल का? इथे चहा मिळतो, कॉफी मिळत नाही. एकदा सांगून लक्षात येत नाही तुझ्या? पण का, कॉफी नाही आहे घरात. एनिवे, मी मार्केटमधून घेऊन येते. जा तिथेच बस आणि पिऊन ये. काय ग, आंघोळ झाली का तुझी? हे बघ, स्वयंपाकघरात पारोशांनी यायचं नाही. तुमच्याकडे मुलं सुद्धा आंघोळ करून येतात का किचन मध्ये? मी मोठ्यांबद्दल बोलते. आई, एखाद दिवशी विमल आंघोळ न करता आली तर ती तुम्हाला सांगते का मी आंघोळ नाही केली आज? बघितलं कशी बोलते संजना. तिकडे फडताळात कॉफी ठेवली, पण जुनी सादळली असं बघून घे. एनिवे, मी बघते नंतर. बरं, या रूमचं बाथरूम यूज करू का? असंच कपडे घालून फिर. स्वयंपाकघरात येताना केस बांधून यायचे, लक्षात ठेव. व्हाट? आई, एक काम करा ना, लिस्ट लिहून ठेवा, डूज अँड डोंट्स ची. ओके? का तेवढं सुद्धा लक्षात राहणार नाही तुझ्या? काय करू हिच? आई, तुम्ही प्लीज तुमचं बीपी वाढवून घेऊ नका. मला काही होत नाहीये. आणि तू तू इथे तुझी धर्मशाळा उघडू नकोस. ही बया आली आहे माझ्या पट्ट्यात, नाही तुला सरळ केलं ना तर बघ तू. गुड मॉर्निंग आजी. आई आई, मी जरा विचारे काकूंकडे जाऊन येत. कशाला? कोकमा आणायला आलेच. राग आहे, लवकर जाऊ दे. काय झालं आजुडी? काय नाही ग. अरे, कशाला सकाळी सकाळी चिडचिड करते? जोपर्यंत ती बया माझ्या डोळ्यासमोरून जात नाही ना, तोपर्यंत माझं डोकं काही शांत होणार नाही. कोण ती? संजना. म्हणजे या सकाळी जाणार होती ना? पण हो, जाणार होती. दरड कोसळली म्हणून गेली नाही, दरड आपल्यावरच कोसळली आहे, संजना नावाची. हे सगळे ना तुझ्या त्या गौरीमुळे झालंय, तिच्यामुळे ही इथे आली. आजी, ही तिला सोडायला इथे आली आहे, गौरीची काय चूक आहे त्यात? चूक नाही का? गौरी काय कुक्कुल बाळ आहे, अमेरिकेहून भारतात एकटी येऊ शकते, मुंबईहून एकटी येता येत नाही तिला. संजना कशाला हवी का तिला बरोबर? तिथे लॉकडाऊन मुळे आपल्याला आपली माणसं बोलवता येत नाहीये. केदार विशाखा सुद्धा येऊ शकत नाही बघ. आणि बया आली आहे पुढे पुढे नाचायला, लाज सुद्धा वाटत नाही तिला.
किचन मधल्या बाथरूमचं गीजर बंद आहे, गरम पाणी येत नाही. खराब आहेत. ओके, दुसरा बाथरूम नाही, एकच आहे. आहे दुसऱ्या रूम मध्ये. गुड, मी बघते. कशाला? थंड पाण्याने आंघोळ केली तर काय होईल? सर्दी. हे हॉटेल नाही आहे, कळलं का? गीजरच पाहिजे, कॉफीच पाहिजे, असं काही इथे मिळणार नाही. जे आहे त्यात जुळवून घ्यावं लागेल. आई काय ना, मला गरम पाणी लागतं. बट डोंट वरी, आय मॅनेज. वेडी काय जरा जरा तिला बघितलं ना तरी माझं टाळकं सटकतं. चल ग, आपण अमरावीत जाऊया. जर डोकं शांत तरी होईल. चल चल, खाद्य मला. चल मांडुरंगा, चल इकडून चल. दमलो दमलो, चालून चालून दमलो. तुलाच हौस होती ना सरळ केवढी कोसळी बघायला जाऊ म्हणून. अरे आता आपण येणार म्हणल्यानंतर रस्ता किती मोकळा झाला हे बघायला नको का? काय आपण येणार म्हणून रस्ता किती मोकळा झाला हेच बघायचं होतं ना नक्की का? अजून काही कारण आहे? लिंबू सरबत केलं आणू पटकन. नाही मला खूप घाम आलाय, मी फ्रेश होऊन आलो. नंतर दे. आई आम्हाला लिंबू सरबत हवंय, नदीवर पोहायला जायचंय ना. आणते. काय रे, काही दरड साफ नाही झाली तर आप्पा कसे येतील? बघू, करू काहीतरी, निघेल काहीतरी मार्ग. स्वीटी काय करतेस? आंघोळ करते. अरे त्या रूमचा गीजर बंद आहे. ईशा म्हणाली इथे इथला गीजर ऑन सो इथे आले आंघोळीला. मला सांगायचंस ना? कधी सांगणार ना तुला? तू नव्हतास, तू नाही सांगितलं. संजना. अरे तू नव्हतास. हो संजना, संजना घरात माणसं आहे. तुम्ही कुठे काय करते? तू उगाच घाबरत. आणि अस मी पहिल्यांदा करते का? तुला सांगू का, मला ना कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटत. घरच्यानं घाबरून सोडून भेटणारी मुलं आपण. संजना तुमचं सरबत बाहेर आहे ना? नकोय मला. अरुंधती बघ, तिकडचं गीजर बंद होतं म्हणून ती इथे आली, मला माहिती नव्हतं. आप्पांना फोन करून विचारते कुठे पोहोचले. Thank you.
तुम्ही आमचे व्हिडिओ कधीही कुठेही आणि किती वेळाही बघू शकता, पण त्यासाठी सबस्क्राईब करा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनेल.